नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक गुणकारी आणि चविष्ट लोणचं दाखवणार आहे, ते म्हणजे आवळ्याचं लोणचं। इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यात आपण हे अर्धा किलो इकडे मी आवळे घेतलेत ते घालणार आहे। तेही मी पाण्यात स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले आहेत आणि ते आता उकळून द्यायचे। साधारण याला 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत। ऍक्च्युअली मी तुम्हाला इन्स्टंट दाखवते हे, नाहीतर हे आवळे 2 दिवस मिठाच्या पाण्यात भिजत ठेवायला लागतात, ते मुरावे लागतात, मग उकळायची गरज नाहीये। आता हे उकळेपर्यंत आपल्याला वाट बघायला लागणार आहे। जर तुम्ही कुकरला 2 शिट्या घेतल्या तरीही चालणार आहे। पंधरा ते 20 मिनिटं झालेली आहेत, आवळेही शिजलेले आहेत। आपण गॅस बंद करूया आणि हे तुम्ही असेच ठेवून द्या आणि तुम्ही बघू शकतात की आवळ्यांचा रंग बदललेला आहे। असेच तुम्ही हे थंड करायला ठेवू शकतात, पण मला जरा लोणचं लवकर बनवायचंय म्हणून मी हे थंड पाण्यात घालते। आता आपण ह्याच्या फोडी करून घेऊया। आवळा शिजला की तो आपोआप उघडला जातो। अशा मी सगळ्या आवळ्याच्या फोडी करून घेणार आहे। आवळ्याचे मी फोडी करून घेतलेले आहेत। आता आपण पुढची कृती करूया। अर्धा वाटी तेल घ्यायचंय, तेल गरम होऊन द्यायचंय। तेल तापलेलं आहे, राई घालूया 1 टीस्पून, त्यानंतर हिंग 1/4 टीस्पून। आता आपल्याला यात आवळ्याच्या फोडी घालायच्या आहेत। आता आपण यात घालूया 1 टेबलस्पून राईचा दळ। हा लोणच्यासाठी खास असतो आणि कुठेही तुम्हाला म्हणजे कुठच्याही वाण्याच्या दुकानात तुम्हाला मिळणार आहे। आता घेऊया 3 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि मीठ चवीप्रमाणे आणि थोडंसं जास्त। लोणच्याचा जो खार असतो त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे। 1 टेबलस्पून घ्या तुम्ही इथे आणि हे सगळं मिक्स करायचंय। छानपैकी सगळ्या आवळ्यांच्या फोडीला हा मसाला लागला गेला पाहिजे। 5 मिनिटं शिजत ठेवायचंय, जेणेकरून त्या सगळ्या आवळ्यांच्या फोडीला मसाला लागला गेला पाहिजे। तर 5 मिनिटं वाट बघायची। 5 मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया। आपलं आवळ्याचं लोणचं तयार आहे। तुरट, आंबट आणि तिखट असं हे आवळ्याचं लोणचं तुम्ही नक्की करून बघायचंय आणि मला कमेंट्स मध्ये कळवायचंय। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय।